नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आकाश होंडे आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे। तर शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत स्वराज कंपनीचा 4 व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टर। मोठा ट्रॅक्टर आहे हा स्वराज कंपनीचा 744 FE हा मॉडेल आहे। तर आज आपण याची इत्यानुसार माहिती घेणार आहोत। तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर हा ट्रॅक्टर पहिल्यापासून जर वापरत असाल तर कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता। आणि तुम्हाला हा ट्रॅक्टर व्हिडिओ आवडल्यावर कसा वाटतो तुम्ही अवश्य याचं सांगू शकता की कसा आहे। तर अतिशय चांगल्या प्रकारचा हा ट्रॅक्टर आहे। स्वराज कंपनीचा हा ट्रॅक्टर आपण बघू शकता। स्वराज कंपनी ही महिंद्राने टेकओव्हर केलेली आहे। तरी हा ट्रॅक्टर बघू शकता आपण, अतिशय चांगल्या प्रकारची पुढची जाळी दिलेली आहे। 4 व्हील ड्राईव्हमध्ये येतो। अतिशय चांगल्या प्रकारचं ह्याचं जे पुढचं हुड आहे ते अतिशय चांगल्या प्रकारचं आहे। पॉवर स्टेअरिंगमध्ये येतो। 4 व्हील ड्राईव्ह, 2000 रेटेड RPM दिलेलं आहे। इथे 3307 क्युबिक सेंटीमीटरमध्ये याचं डिस्प्लेसमेंट येतं। बोर जर बघितला तर 110 आणि स्ट्रोक जर बघितला तर 116 mm याचा स्ट्रोक आहे। हा जो ट्रॅक्टर आहे याची सिरीज आहे 40 HP पासून ते 50 HP पर्यंत हा ट्रॅक्टर आपल्याला खरेदी करण्यात येतो। इथं बघू शकता बॅटरी आहे, स्वराजची ब्रँडिंग, 4 सिलेंडरमध्ये हा ट्रॅक्टर दिलेला आहे। इथं आपल्याला 8 फॉरवर्ड आणि 2 रिव्हर्स गिअर येतात। अतिशय चांगल्या प्रकारचा एक्झॉस्टसुद्धा बघू शकता। 4x4 हा ट्रॅक्टर आहे। 2 साईडचे 2 आपल्याला इथं ब्रेकसुद्धा बघू शकता आपण, ॲक्सेलरेटर आणि याचे जे गिअर्स आहेत ते सेंटरला इथं गिअर्स आपल्याला प्रोव्हाइड केलेलं आहे। इथं बघू शकता टेम्परेचर सेन्सर आणि स्वराजची आपल्याला ब्रँडिंगसुद्धा आपल्याला इथं दिसून येते। हा आपल्याला पाय ठेवण्यासाठी आपल्याला जागासुद्धा इथं दिलेली आहे। सेंटर गिअरमध्ये येतो। इथं हायड्रोलिक्सचे कंट्रोल आहेत, AEDC। इथं मागचे टायर आपल्याला बघू शकता आपण। साईडनी प्रोफाईल अशी ट्रॅक्टरची दिसते। तर याची जी बॅटरी आहे ती जर बघितलं तर 88 एम्पियरमध्ये याची बॅटरी दिलेली आहे। डिझेलचे टँक जर बघितलं तर आपण 56 लिटरचा ह्याचा फ्यूल टँक दिलेला आहे। इथं 3 लिंकेज बघू शकता, PTO 540 RPMवर आणि आपल्याला इथं 2 फ्लो हॉल्वसुद्धा दिलेले आहेत, जेणेकरून आपण ट्रॉली पलटी करण्याशिवाय किंवा विविध प्रकारचे अवजारं जोडल्या आपल्याला इथं जोडता येतात। त्यामध्ये आपण जर बॅकहो लावला आपलं JCBचं ते सुद्धा आपल्याला इथं चांगल्या प्रकारे वर्किंग करता येतं। तर त्याचे आउटलेट इथं कंपनीने प्रोव्हाइड केलेले आहे। इथं रिफ्लेक्टर आणि टूल किटसुद्धा दिलेले आहे। अतिशय चांगल्या प्रकारचे मडगाड आहेत आपल्याला दिसून येतात। PTO इथं आपल्याला प्रोव्हाइड केलेला आहे। तर शेतकरी मित्रांनो, याची प्रोफाईल अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला बघून येते। तर शेतकरी मित्रांनो, आता वरी चढून आपण बघूयात की इथं काय वरी दिसतं आपल्याला। तर इथं बघू शकता 6 वर्षाची इथं कंपनीने वॉरंटी प्रोव्हाइड केलेली आहे। इथं स्टेपसुद्धा दिलेले आहे चढण्यासाठी। इथं आपल्याला पायडल दिलेला आहे की आपले पाय ठेवण्यासाठी। इथं आपल्याला क्लच दिसून येतो। इथं आपल्याला 4 व्हील ड्राईव्ह आणि 2 व्हील ड्राईव्हचा गिअरसुद्धा आपल्याला बघायला भेटतो। 540 RPMचा आपल्याला जो आहे तो PTOचा गिअरसुद्धा दिसतो आपल्याला। सेंटर गिअरमध्ये आहे, त्याच्यामुळे बघू शकता 8 फॉरवर्ड आणि 2 रिव्हर्स गिअर येतात। साईडला स्लो आणि स्पीडचा गिअरसुद्धा आपल्याला इथं बघू शकता। स्टेअरिंग अतिशय चांगल्या प्रकारचे आहे। इन्स्ट्रुमेंटल क्लस्टरमध्ये आपल्याला RPM मीटर, फ्यूल मीटर आणि टेम्परेचर मीटर आपल्याला इथं प्रोव्हाइड केलेलं आहे। इथं कंपनीने हॉर्नसुद्धा इथं कंपनीने स्टेअरिंगला फिट केलेला आहे। आणि इथं आपल्याला स्विचेस दिसून येतात, हजार्ड लाईट्स आणि आपल्याला स्विच दिसून येतं, मेन स्विच आपलं इग्निशियनचं स्विच। आपण जर बघितलं तर वरून बसल्यावर अशी प्रोफाईल आपल्याला ट्रॅक्टरची दिसून येते। ते गिअरसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचे आहेत आणि आपल्याला सुटसुटीत स्पेस आपल्याला इथं बघण्यात येतो। हा आपल्याला हायड्रोलिकचा नॉब दिलेला आहे, जेणेकरून जे हायड्रोलिकचे नांगर असतात ते पलटी करण्यासाठी आपल्याला उपयोगात येतो। इथं टूल किट आणि मागं बघू शकता आपण रोटावेटर जॉईंट केलेला आहे कंपनीने। 56 लिटरची याची फ्यूलची टँक आहे। हा ट्रॅक्टर आपल्याला 2 व्हील ड्राईव्ह आणि 4 व्हील ड्राईव्ह दोन्ही ऑप्शनमध्ये आपल्याला खरेदी करण्यासाठी मिळतो। तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि